कोरोनानं राज्यात घबराटीचं वातावरण आहे, त्याचे पडसाद गावाकडे उमटायला लागलेत. पुण्या मुंबईकडे पोटापाण्याच्या सोयीसाठी स्थलांतरित झालेले ग्रामस्थ परतीचा मार्ग अवलंबवत आहेत. अशी दवंडी सध्या गावागावात फिरवली जात आहे. उस्मानाबाद जिल्ह्यातील अनेक मंडळी पोटा पाण्यासाठी, रोजगारासाठी, चांगल्या शिक्षणासाठी मुंबई, पुणे, पिंपरी चिंचवड या भागात आहेत. मात्र शहरी भागात कोरोनाचा प्रभाव वाढल्यामुळे अनेकांना गावी परतावं लागतंय. दररोज गाड्याच्या गाड्या भरून लोक गावाकडे येत आहेत. एखाद्या भागात शहरी भागातल्या व्यक्तीची एंट्री झाल्यावर गाव गाड्यात त्याच्याबाबत गंभीर चर्चा होते. येणाऱ्याची नोंद करून कोणता आजार आहे काय याची चाचणी करून खात्री करण्याचे आदेश देण्यात आले. कळमून जाणाऱ्याची संख्या तुरळक आहे. कमीत कमी 10 ते 12 लोक असतात दररोज. 30-32 लोक असतात. पण येताना एवढी संख्या वाढलेली आहे की दररोज गाडी संध्याकाळी जे 8-9 वाजेपर्यंत भरती ती आता सकाळी वन डे ऍडव्हान्स मध्ये गाडीची बुकिंग होती. बाहेर गावून माणूस आला तर त्याला आम्ही आपुलकीने विचारतो चहा पाणी वगैरे भेटणं. शहरातल्या सारखं दूर अंतरावर नाही, त्याला गळ्याला मिठी मारून ही असं औपचारिक भेटणं होत नाही, त्यामुळे प्रसार लवकर होण्याची भीती जास्त मला वाटते. प्रशासनाने अशी खबरदारी घेतली आहे, पोलीस पाटलावर जबाबदारी दिली की येणारा गावात व्यक्ती कसा आहे, की त्याला कोरोनाची लागण तर झाली नाही, याच्यासाठी शासनाने उपाययोजना केली आहे, त्याची नोंद ठेवायची आहे. आणि त्या नोंदीबरोबर त्याला जर समजा सर्दी खोकला काही असेल तर त्याला तशी टेस्ट करून घ्यायची आहे, तर त्यांना रुग्णालयामध्ये दाखल करण्यासाठी अशा सूचना दिलेल्या आहेत. गावांमधले अनेक विद्यार्थी पुण्यात, मुंबईत उच्च शिक्षण घेत आहेत. अनेक जण स्पर्धा परीक्षांची तयारी करत आहेत. या मुलांना पालक घरी बोलावून घेत आहेत, त्यामुळे विद्यार्थ्यांचीही गावाकडे परतण्याची संख्या वाढली आहे. त्या कोरोना व्हायरसचं जास्तच प्रादुर्भाव वाढल्यामुळं तिथं लायब्ररी, क्लास, मेस, मोठे हॉटेल, स्विमिंग पूल सर्व गोष्टी बंद केल्या होत्या. कारण बाहेर जाताना हॉटेल वगैरे चहा प्यायला जास्त लोकांचा संपर्क यायचा, तर मग त्याच्यापेक्षा म्हणजे गावाकडे पॉसिबिलिटी कमी आहे याचा प्रादुर्भाव होण्याची. शहरातून मंडळी गड्या आपला गावच बरा असं म्हणत घरी परतली आहे. आता या सर्वांची चाचणी होणं गरजेचं आहे, त्यामुळे शहरांमध्ये प्रादुर्भाव दाखवत असलेला कोरोना गावांमध्ये पसरणार नाही. कोरोनाच्या भीतीमुळे पुण्यात अनेक ठिकाणी बंद झालेले आहेत आणि गावाकडून जे पुण्याकडे कमवण्यासाठी कोणी शिक्षणासाठी गेलेले आहेत ते आता वापस गावाकडे फिरत आहेत. या चिमण्यांना परत फिराने घरी आपल्या झाल्या तिन्ही सांज, अशी लता मंगेशकरांचं एक गाणं आहे. मात्र आता या चिमण्यांनो परत फिरारे घरी आपल्या, त्यापूर्वी कोरोनाची तपासणी करा मगच घरी परता, अशी म्हणण्याची वेळ या गावकऱ्यांवर आली. व्हिडिओ जर्नलिस्ट खातील सय्यद मुस्तान मिर्झा, झी मीडिया, उस्मानाबाद.